तक्रारदारांच्या तक्रारी सुलभपणे मार्गी लावाव्यात या उद्देशाने सांगली पोलीस दलाने नवा उपक्रम हाती घेतलेला आहे. या अंतर्गत राज्यातील पहिले ई संवाद सिस्टीम सांगली जिल्ह्यात सुरू करण्यात आल्याचं जिल्हा पोलीस प्रमुख सोहेल शर्मा यांनी सांगितलं. या ई संवाद सिस्टीमद्वारे आता थेट वरिष्ठ अधिकारी आणि तक्रारदार यांची ऑनलाईन सुनावणी घेतली जाणार आहे. यामुळे वरिष्ठांकडे भेटण्यासाठी येणाऱ्या तक्रारदाराच्या वेळेची बचत होणार आहे. या उपक्रमामध्ये खुद पोलीस अधीक्षक सोहेल शर्मा हे आपल्या दालनात बसून थेट व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे जिल्ह्यातील कोणत्याही पोलीस ठाण्यातील तक्रारदारांच्या तक्रारीची जनसुनावणी घेणार आहेत. यासाठी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणी ऑनलाईन सेवेने जोडली गेली असून प्रत्येक शनिवारी सांगली जिल्ह्यात ऑनलाईन तक्रार निवारण घेतलं जाणार असल्याचे सांगलीचे पोलीस अधीक्षक सोहेल शर्मा यांनी सांगितलेलं आहे. आज आपण सांगली जिल्ह्यामध्ये ई संवाद नावाच्या एक सिस्टम सुरू केलेला आहे. ई संवाद जे सिस्टम आहेत त्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे सगळे 25 पोलीस स्टेशन, सगळे 6 DYSP ऑफिसेस, LCB, DSB, अडिशनल SP ऑफिस, ते सगळे आपण एक सिस्टमतून कनेक्ट केलेले आहे, ज्यामध्ये आपण प्रत्येक पोलीस स्टेशनला डायरेक्टली तक्रारदाराला थ्रू व्हिडिओ कॉन्फरन्सिंग एकावेळी ते लोकांसोबत त्याची तक्रार डिस्कस करू शकतो आणि त्याप्रमाणे इमिजिएटली त्या निवारण करू शकतो. हे जे सिस्टम आहेत ते सिस्टमला आपण जे इन्स्पिरेशन आहेत ते आपण जे टेक्नॉलॉजी आहे ते आपले जे 3 ऑफिसर्स होते आपण दुसऱ्या स्टेटला पाठवलेले होते ते तंत्रज्ञान जे आहेत ते कुठल्या पद्धतीनं आपण करू शकतो आपल्या जिल्ह्यामध्ये. आणि आज आपण ते तक्रार निवारण दिवसाला आपण पहिले दिवस हे सुरू केलेलं आहे. 100% ह्याचा खूप फायदा होणार, कारण की ह्यामध्ये उंदी पोलीस स्टेशन आहेत, कोकरूड पोलीस स्टेशन आहेत, ते खूप लांबीचे आहेत. तक्रारदाराला येण्यासाठी कमी ते कमी 4-4.5 तास लागतात, पण इथे ते डायरेक्टली मला भेटू शकतात आणि डायरेक्टली आपली प्रॉब्लेम सांगू शकतात आणि आपण त्याप्रमाणे इन्स्ट्रक्शन देऊ शकतात. दुसरा विषय आहे की आपल्या जिल्ह्याचे हे खूप इम्पॉर्टंट आहेत आणि तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आपल्या जिल्ह्याचे तक्रारदार आहे जे इंडियामध्ये नाहीत की महाराष्ट्रामध्ये नाहीत की सांगलीमध्ये नाहीत ते पण ह्यामध्ये ऑनलाईन येऊ शकतात. आणि बाकीची जी आपण क्राईम मीटिंग ठेवतो महिन्यामध्ये एक दिवशी ते आपण करणार, पण इथे आपण जास्त रेग्युलरली आपल्या ऑफिसरसोबत तक्रारदारसोबत आणि जे काही आहेत ज्यांना पोलिसांच्या विषयावर काही माहिती पाहिजे, काही तक्रार आहेत, काही अर्जंट इश्यू आहेत, ते इथेच डायरेक्टली SP ऑफिसला कॉन्टॅक्ट करू शकतात. हे ई संवाद नावाचा उपक्रम आहेत आणि ते आज आपण इथे सुरू केलेलं आहे. सुजित दोडके, SBN मराठी, सांगली.